तू तडसून बुतून बोलत आहे गावलं आता भजन सरला. आता भजन सरला काय बदल्यानंतरची गजाली तुम्ही ऐका असं म्हणत आहे. बंद कर. तर गाववाल्यांनी आता भजन आमचं सरलेला. आता बघूया भजनानंतरच्या गजाली. आणि इल्या माका उसळ दिसता. ह्यो आमचो उचलीचो मालक असो ताव मारतलो नागचुल्या डिस्कुले सोडतो. एक नंबर म्हणायचं बघता. हे सोन्या एक नंबर म्हणाया. एक नंबर म्हणाया. येऊ ना. एक दोन बोल. अरे आना जुसल. काल तुका अजून योग नाही. पुढचं अजून योग नाही. काय तर उद्या. हा ठीक आहे. पहिला एक नंबर आणि दुसरा उद्या बोलायचं आहे का. अरे आना जुसल. पहिला एक नंबर मग अजून येऊ नाही. अरे पूर्ण स्टार्टिंग मध्ये आना जुसल. एक नंबर. अरे आनाची चाय. अजून येऊ नाही. हे उसराड मला काम करणे. शांत खाय. लगेच आणण्यामध्ये गरम पाणी. रे हे टाका कोणाचे. नाट्य रसिकांना खुश खबर.
संभाजीराव सातार्डेकर दिग्दर्शित काय येतंय मग हे नाही हे थांब रे पाय पुढे आहे काय रे आई थांब आणि भाई सातार्डेकर लिखित दंडणी नाट्यप्रयोग इथे होणार आहे. दंडणी नाट्यप्रयोगाची वार्षिक लीड इथे आपल्या हाती आलेली आहे. रंगराक्षसाच्या दंडणी भूमिकेत हर्षित सातार्डेकर, त्याच्यानंतर प्रसाद मैत्रीच्या भूमिकेत हंसिका, राणीच्या हरियाणी भूमिकेत लावण्या, त्यानंतर राजा पुणार गौरव, राक्षसच्या दंडणी भूमिकेत गीते आणि शंकर दादा जय जय जय. राजा फरार होतो येतो लोक मग बंगला शोधात फिरतोय पण माझ्या हाती लागलंय काय काळ्यावाड्याची उचल काय बंगल्याच्या शोधात तुला काळ्यावाड्याची उचल देतात. अरे आता मला घोर अपमान आहे. निघालो निघालो